आबा यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या गावातील मित्रमंडळींच्या वतीने त्यांच्या आदर्श मंडळांच्या वतीने आज पाडळी गावामध्ये जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित सभापती महोदय त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित मंडळी अध्यक्ष सरपंच प्रथमतः आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या गावकऱ्यांच्या वतीनं जो हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवातीला शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमानिमित्तानं आपण आम्हाला बोलवलं त्याबद्दल देखील आपले आभार व्यक्त करतो आणि मंडळाच्या या अत्युत्तम अशा उपक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. आणि गावातील तरुण आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे आबा जायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाला उपस्थित खांडा पंचायत समितीचे सभापती तांब्यांना असतील, नलवडेदादा असतील आणि इतर जे प्रशासकीय अधिकारी असतील, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच या सगळ्यांच्या उपस्थितीत आजचा हा रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आणि कोरोनाच्या महामारीत हा रक्तदानाचा तुटवडा हा संपूर्ण देशात महाराष्ट्रात पडत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आबा जायगुडेंनी आज या रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद पाडळी गावातील आणि आजूबाजूच्या गावातील सगळ्यांनी दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि आम्हाला आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त बोलवलं त्याबद्दल आबा जायगुडेंचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना पुढील आयुष्य आनंदी जाऊ, उत्तम आरोग्यदायी जाऊ अशा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. पुत्र पत्रकार आबा जायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्व पाडळी गावातील तरुण मित्र व आदर्श तरुण मंडळ पाडळी यांनी जे रक्तदान शिबिराचा आजचा वाढदिवसानिमित्त उपक्रम राबवला त्याबद्दल मी प्रथमतः तालुक्याच्या वतीने सर्व तरुणांचं आणि आपल्या आदर्श तरुण मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की चांगला उपक्रम. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर वाढदिवसाला काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी साजऱ्या केल्या जातात पण वाढदिवसाला रक्तदान शिबिर करणारे पाडळीसारख्या गावात एवढ्या तरुणांनी उत्स्फूर्तपणे जो सहभाग घेतला आहे ते आम्हा सर्वांनाच खऱ्या अर्थाने या गोष्टीचा अभिमान आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले युवा नेते ऋषिकेश जायगुडे, तसेच तात्या आपल्या गावचे उपसरपंच बाबू, तसेच मानेसाहेब वा ज्यांचा वाढदिवस आहे ते आमचे मित्र बाबू आबा जायगुडे, तसेच गावच्या सरपंच, या सर्वांनीच अतिशय चांगला असा हा उपक्रम तुम्ही राबवला. आपल्या खऱ्या अर्थाने आता कोरोनाच्या काळात रक्त तुटवडा भासत होता आणि त्या माध्यमातून तुम्ही रक्तदान शिबिर आज आयोजित केलं आणि खऱ्या अर्थाने सर्वांना मदत होईल त्या दृष्टीने हा उपक्रम राबवला आणि आपल्याच जिल्ह्यातील बालाजी ब्लड बँक म्हणून आपल्या सातारचेच आहेत की नक्कीच आपण इथून मग बाहेरच्या ब्लड बँक बोलवल्या जायच्या मग पुन्हा असेल इतर ठिकाणच्या, पण आपल्याच जिल्ह्यात ते रक्त पुरवठा होईल, आपल्याच लोकांना त्याचा उपयोग येईल. तर बालाजी ब्लड बँकसुद्धा अतिशय चांगली अशी नावाजलेली आपल्या जिल्ह्यातली बँक आहे. असेच विविध असे उपक्रम तरुणांनी राबवावे, निश्चितपणाने आम्ही सर्वजण तुमच्या पाठीचे असू. रक्तदान शिबिर असेल, इतर काय कार्यक्रम असेल, आत्ताच तात्यांनी मला सांगितलं की ही मंडळाची स्वतःची इमारत आहे, मंडळांनी शेजारचं जिल्हा बँकेला इमारतसुद्धा भाड्याने दिली. मी इतकं चांगलं काम मंडळ जर करत असेल तर नक्कीच या पाडळी गावच्या मंडळाचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. नाव ही आदर्श तरुण मंडळच आहे. असेच उपक्रम आपण राबवा, आम्ही सर्वजण आपल्या बरोबर असू एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आमचे मित्र आबा जायगुडे पत्रकार यांना मनापासून सर्वांच्या वतीने आणि माझ्या तांबे कुटुंबियांच्या वतीने आणि खंडाळा तालुक्याच्या वतीने वाढदिवसानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लागो, आरोग्यदायी लागो अशी सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.